नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला 2 रेसिपीज दाखवणार आहे. दोन्ही रेसिपी सोप्या आहेत, झटपट होणाऱ्या आहेत आणि डब्यासाठी अगदी परफेक्ट अशा रेसिपीज आहेत. पहिली रेसिपी आहे पनीर कॉर्न पुलाव आणि दुसरी रेसिपी कॉर्न नगेट्स. तर आपण सुरुवात करूया पहिल्या रेसिपीला. 2 टेबलस्पून आपण तूप घालून घेऊया. इथे मी 150 ग्रॅम एवढं पनीर घेतलेलं आहे. त्याचे छोटे छोटे क्यूब्स केलेले आहेत. ते आपण थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. हे पनीर आपलं झालेलं आहे. खूप लाल करून घ्यायचं नाही, नाहीतर मग ते पनीर कडक होतं. आता आपण हे काढून घेऊया. हे 10 ते 12 काजू घेतलेले आहेत. तेही थोडेसे परतून घ्यायचे. गॅस मध्यमच ठेवायचे, नाही तर काजू पटकन करपतात. आपले काजूसुद्धा झालेले आहेत. हे सुद्धा आपण काढून घेऊया. 2-3 तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा, 7-8 काळी मिरी, 4-5 लवंगा. जरा असं होऊन द्यायचं. आता बारीक चिरलेल्या 2 ते 3 मिरच्या, त्यानंतर 1 टीस्पून जिरं. सगळं छान मिक्स करूया. आता ह्यामध्ये आपण पाव कप एवढी सिमला मिरची घालणार आहोत. अर्धा कप गाजराचे तुकडे, 1 कप आपण उकडलेले कॉर्न घालणार आहोत. स्वीट कॉर्न आहेत हे. सगळं छान मिक्स करून घेऊया. थोडंसं गाजर आणि सिमला मिरची शिजेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. अर्धा चमचा काळी मिरी पावडर, चवीप्रमाणे आता मीठ घालायचे. सगळं छान एकदा मिक्स करून घ्यायचं. हा 3 कप शिजवलेला भात आहे. बासमती वापरायचं, त्यामुळे छान अगदी चव पण येते आणि छान दिसायलाही खूप सुंदर दिसतं. मिक्स करूया. आता आपण जे पनीर आणि काजू तळून घेतले होते ते घालायचे. एकदा सगळं छान मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स घालणार आहोत. चिली फ्लेक्स ऑप्शनल आहेत. हे आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण घालू शकतो. आता झाकण ठेवून आपण 1 वाफ घ्यायची. अशा प्रकारे आपला पनीर कॉर्न पुलाव तयार आहे. सोपी होती की नाही रेसिपी? मी तुम्हाला नेहमीच सांगत असते, शिल्पा आहे तर सगळं सोपं आहे. ह्या रेसिपीची जर पूर्वतयारी करून ठेवली तर अगदी 10 मिनिटात सकाळी डब्यासाठी हा पुलाव बनवू शकाल. तर आता सुरुवात करूया दुसऱ्या रेसिपीला, कॉर्न नगेट्स. इथे 1 कप आपण उकडलेला बटाटा मॅश करून घ्यायचा आहे. हे 1 कप कॉर्न उकडलेले होते, ते पाऊण कप आपण मिक्सरला क्रश करून घेतलेले आहेत आणि पाव कप जे कॉर्न आहेत ते आपण अख्खेच घालणार आहोत. त्यानंतर अर्धा कप किसलेलं पनीर. इथे 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घेतलेल्या आहेत. 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. अर्धा टीस्पून हळद, त्यानंतर 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून धणा जिरा पावडर. त्यानंतर ह्याच्यात आपण घालणार आहोत कोथिंबीर आणि आता हे सगळं आपण मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण जर आपल्याला थोडं सैल वाटलं तर त्याच्यात थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालून आपण ते ॲडजस्ट करू शकतो. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे आता छान मिक्स करायचं आहे. कधीतरी हे जर मिश्रण आपल्याला लूज वाटलं, असं सैल वाटलं तर एक टीप आहे, हे अर्धा तास आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित घट्ट होतं. आता आपण नगेट्स तयार करायला घेऊया. त्यासाठी थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे आणि हे मिश्रण घेऊन आपण खरं तर कोणताही आकार ह्याला देऊ शकतो आपल्या आवडीप्रमाणे. तर मी आज ह्याला असा आकार देणार आहे. हे असे सगळे नगेट्स आपण वळून घ्यायचे. आपले नगेट्स तयार झालेले आहेत. आता आपण ब्रेड क्रम्स तयार करून घेऊया. थोडेसे चिली फ्लेक्स घालणार आहोत ब्रेड क्रममध्ये. हे ताज्या ब्रेडचे क्रम्स केलेले आहेत. अगदी थोडंसं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. हे आता सगळं मिक्स करून घेऊया. इथे आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घेतलेली आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. समजा जर 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर असेल तर 4 ते 5 टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आहे. आता हा नगेट आपण ह्या कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये बुडवायचं आहे आणि ब्रेडक्रममध्ये घोळवायचं आहे. हा दुसऱ्या हाताने ब्रेडक्रम टाकायचे. जर का स्लरीचाच हात याला लागला तर सगळे ब्रेडक्रम्स खराब होऊन जातील.
हे असं घोळवायचं आहे आणि आपल्याला फ्राय करायला ठेवायचे. अशा प्रकारे आपले कॉर्न नगेट्स तयार आहेत. मी पटकन डबा भरायला घेते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून बघा आणि पटकन डब्याला द्या. सगळ्यांना नक्की आवडणार आहे. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.